नमस्कार विद्यार्थ्यांनो. रिॲक्शन्स ऑफ अल्डिहाइड अँड कीटोन याच्या चौथ्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण जे काही पार्ट बघितले त्याच्यापैकी आता हा चौथ्या पार्टमध्ये आपण बघणार आहे. दॅट इज ऑक्सिडेशन अँड रिडक्शन ऑफ अल्डिहाइड अँड कीटोन्स युझिंग त्याच्यामध्ये पहिला पार्ट जो आपल्याला बघायचा आहे दॅट इज द ऑक्सिडेशन रिॲक्शन. ऑक्सिडेशनचा अर्थ आपण मागच्याही लेक्चरमध्ये पाहिले होते. दॅट इज द ॲडिशन ऑफ ऑक्सिजन or removal of हायड्रोजन. एखाद्या रिॲक्शन मध्ये आपण ऑक्सिजन ऍड करणे किंवा हायड्रोजन काढणे याला आपण ऑक्सिडेशन रिॲक्शन म्हणतो, की जे आपण अल्डिहाइड आणि कीटोन मध्ये बघितलं होतं. तर अल्डिहाइडचं ऑक्सिडेशन रिॲक्शन आपण करू शकतो आणि कीटोनचंही आपण ऑक्सिडेशन रिॲक्शन करू शकतो. तर बघा, अल्डिहाइडच्या ऑक्सिडेशन रिडक्शन मध्ये तर ह्याच्यामध्ये फर्स्ट पार्ट आपल्याला जो बघायचा आहे दॅट इज द ऑक्सिडेशन प्रोसेस फॉर द अल्डिहाइड्स ओनली. फक्त अल्डिहाइडचं ऑक्सिडेशन आपण करायला गेलो. सो द अल्डिहाइड हॅव्हिंग द जनरल फॉर्म्युला RC डबल बॉन्ड OH अँड धिस अल्डिहाइड इज अंडरगोज द ऑक्सिडेशन स्टेप. ऑक्सिडेशन स्टेप यापैकी म्हणजे डायल्यूट HNO3, K2Cr2O7 और KMnO4 यापैकी कोणताही एक रिएजंट आपण यूज करू शकतो ऑक्सिडेशनसाठी. सो सपोज वी हॅव द K2Cr2O7 इन प्रेझेन्स ऑफ द डायल्यूट H2SO4 ऍसिड कंडिशन मध्ये K2Cr2O7 KMnO4 स्ट्रॉंग असतात. सो बाय मीन्स ऑफ द ऑक्सिडेशन ह्या स्टेप मध्ये काय होईल की दॅट इज अ ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज टेक्स प्लेस अलॉंग विथ दिस कंपाऊंड अँड देअरफॉर आफ्टर दिस ऍडिशन देर इज अ फॉर्मेशन ऑफ RC डबल बॉन्ड OH. म्हणजे काय झालं, दॅट इज अ हायड्रोजन मध्ये कार्बन आणि हायड्रोजनचा बॉन्ड आहे, त्याच्यामध्ये ऑक्सिजन हा एक्स्ट्रा ऍड झालेला आहे. And therefore the result is that there is a formation of corresponding carboxylic acid. की हे रिॲक्शन आपण ऑलरेडी एकदा पाहिलेली आहे की वेन द अल्डिहाइड अल्कोहोलचं ऑक्सिडेशन केलं तर अल्डिहाइड मिळतो. प्रायमरी अल्कोहोल पासून अल्डिहाइड मिळतो आणि अल्डिहाइड पासून कार्बोक्सिलिक ऍसिड मिळतो. तर ही तीच स्टेप आहे, सेकंड स्टेप. दॅट इज द ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज टेक्स प्लेस अलॉंग विथ दिस बॉन्ड अँड देअरफॉर रिझल्टिंग इज दॅट देर इज अ फॉर्मेशन ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड. सो अल्डिहाइड ऑन द ऑक्सिडेशन गिव्स द फॉर्मेशन ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड. फॉर एक्झाम्पल आपण एक्झाम्पल घेऊ शकतो CH3 CH2 C डबल बॉन्ड OH. मी काय केलं की R ची किंमत जी आहे ते इथेल ग्रुप जो आहे त्या ठिकाणी पुटअप केलेला आहे. इथं तुम्ही कोणताही एक ग्रुप घेऊ शकता. सपोज मी घेतला KMnO4 पोटॅशियम पर मॅंगनेट इन प्रेझेन्स ऑफ ऍसिड H+. and what happen, there is a oxidation reaction is takes place. This oxygen is added along with this carbon hydrogen bond. बाकी काहीच बदल करायचा नाहीये. So CH3 CH2 C double bond OH and there is the propanol is get converted to the propanoic acid. म्हणजे ऑक्सिडेशन रिॲक्शन इज इझियर इन केस ऑफ द आपण अल्डिहाइड जर घेतला तर ते ऑक्सिडेशन रिॲक्शन इझियर आपल्याला वाटत असेल. पण हीच रिॲक्शन आता आपण बघणार आहे इन केस ऑफ कीटोन्स. सो द ऑक्सिडेशन रिॲक्शन इन प्रेझेन्स ऑफ कीटोन्स इज जनरली नॉट पॉसिबल. का बरं? कारण कीटोन मध्ये ह्यामध्ये कार्बोनिलला जसा हायड्रोजन ग्रुप होता लॉस्ट करण्यासाठी आणि देर इज अ ऑक्सिडेशन ऑफ दिस हायड्रोजन अँड देर इज अ कन्व्हर्जन टू द OH. पण ह्यामध्ये कीटोन मध्ये काय होतं की कीटोनच्या केसमध्ये दोन्ही साईडला अल्किल ग्रुप अटॅच असल्यामुळे काय होईल की इथं हायड्रोजन नाही कार्बोनिलला अँड देअरफॉर देर इज अ डिफिकल्ट टू फॉर्म द ऑक्सिडाइज प्रॉडक्ट ऑफ द कीटोन्स. पण तरी सुद्धा कीटोनचं ऑक्सिडेशन आपण करू शकतो बाय मीन्स ऑफ द ब्रेकिंग ऑफ द कार्बन बॉन्ड. म्हणजे ह्या रिॲक्शन मध्ये जेव्हा आपण ऑक्सिडेशन करतो कीटोनचं तर इथं कार्बोनिल आणि कार्बनच्या बंधला बॉन्ड जो आहे एक बॉन्ड जो आहे तो ब्रेक होईल आणि तुम्हाला करस्पॉन्डिंग ऍसिड हाच मिळणार आहे. सो साधा एक्झाम्पल घेऊ. CH3 C डबल बॉन्ड O CH3 आणि ह्या मॉलिक्युल मध्ये आपण जेव्हा रिॲक्शन करतो सो दिस रिॲक्शन दॅट इज ऑक्सिडेशन इन प्रेझेन्स ऑफ सपोज मी घेतला KMnO4 H+. सो ऑक्सिडेशन इज टेक्स प्लेस. एक बॉन्ड जो आहे तो ब्रेक होईल. आता हा मॉलिक्युल जर आपण पाहिला दिस मॉलिक्युल सिमेट्रिकल मॉलिक्युल, कोणताही बॉन्ड ब्रेक केला दोन्हीचा सारखा आहे. सो दिस सिमेट्रिकल मॉलिक्युल इज गेट ब्रेक डाऊन अँड देर इज अ CH3 C double bond O and now here this carbon has attachment of OH. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ऍसिटिक ऍसिड हा जो पार्ट आहे हा पार्ट याचं रूपांतर ऍसिटिक ऍसिड मध्ये होणार आहे. दिस CH3 जो दिसतोय तुम्हाला या CH3 चं रूपांतर होतंय HC डबल बॉन्ड O
OH. म्हणजे CH3चं रूपांतर म्हणजे बघा कार्बन एकच आहे तर प्रत्येक पार्टच्या ऍसिडमध्ये रूपांतर होईल. दिस कार्बन इज ऑल्सो कन्वर्टेड टू द ऍसिड. दिस टू पार्ट कार्बन्स आर ऑल्सो कन्वर्टेड टू द ऍसिड. मग 2 कार्बन असलेला ऍसिड कोणता आहे? दॅट इज अ इथॅनिक ऍसिड. 1 कार्बन असलेला ऍसिड कोणता आहे? दॅट इज अ मिथॅनिक ऍसिड. म्हणजे पूर्ण ऍसिड मध्ये कन्व्हर्जन होतंय. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो ऍसिड आहे हा सेन्सिटिव्ह असतो, हा परत ऑक्सिडाइज होऊन जातो. आणि आफ्टर दिस ऑक्सिडेशन there is a conversion of this oxidation. There is a O and this HHO. ह्या दोन मॉलिक्युल मध्ये बघा. So this is a CO2. So therefore it's converted into the CO2 H2O. That is a H2O. म्हणजे टोटल रिएक्शन अशी आहे की ह्यामध्ये CH3 चं रूपांतर कार्बन डायऑक्साइड आणि वॉटर मध्ये झालेलं आहे आणि CH3C डबल बॉन्ड O is get converted to the that is the acid, that is a acetic acid. मग याच्यामध्ये ही रिएक्शन झाली फॉर द सिमेट्रिकल वन. पण जर समजा आपला जर कीटोन अनसिमेट्रिकल असेल तर काय करायचं? सेकंड एक्झाम्पल आपण घेऊ. CH3C डबल बॉन्ड O CH2 CH3 दॅट इज अ ब्यूट 2 हा मॉलिक्युल मी इथं घेतलेला आहे. आता ह्या रिएक्शन मध्ये जो ब्यूट 2 आहे हा ब्यूट 2 सिमेट्रिकल नाही, कारण कार्बोनिलला लागलेले दोन्ही ग्रुप वेगवेगळे आहेत. मग या ठिकाणी एक रूल आपल्याला वापरायचा आहे, दॅट इज कॉल्ड ॲज द पॉपऑप्स रूल. दिस इज द पॉपऑप्स रूल. हा रूल फक्त केव्हा वापरला जातो? जेव्हा अनसिमेट्रिकल कीटोनचं ऑक्सिडेशन रिएक्शन आपण करणार त्यावेळेस पॉपऑप्स रूल हा जो असतो तो वापरला असतो. म्हणजे तो इथं लागू होणार नाही, तर पॉपऑप्स रूल फक्त याच ठिकाणी लागू होईल. अँड व्हॉट इज द रूल? की देअरफॉर द ऑक्सिडेशन वेन ऑफ अनसिमेट्रिकल इज कॅरिड आउट, द स्मॉलर पार्ट, द कार्बोनिल ग्रुप हा कोणासोबत जातो? द कार्बोनिल ग्रुप इज गोज ओनली विथ द स्मॉलर पार्ट. म्हणजे काय की हा या CH3 C2H5 मध्ये स्मॉल आहे CH3, मग हा कार्बोनिल कोणाबरोबर जाईल? फक्त या स्मॉल पार्ट बरोबर जाईल. आणि म्हणून हा बॉन्ड इथं ब्रेक होईल, इथं ब्रेक होणार नाही, कारण कार्बोनिल हा मोठ्या पार्ट बरोबर जाणार नाही, तर कार्बोनिल हा छोट्या पार्ट बरोबर जाईल. आणि म्हणून मला इथं मिळेल CH3C डबल बॉन्ड O. जसं इथं आपण पाहिलं CH3C डबल बॉन्ड O आणि मग याच्या ऍसिड मध्ये दॅट इज OH. आता इथं बघा इंटरेस्टिंग पार्ट, CH3 इथं दिसतंय CH3. सो दिस इज अ CH3 आणि मी सांगितलं होतं की एका कार्बनचं ऍसिड मध्ये रूपांतर होईल. सो दिस कार्बन इज कन्वर्टेड द ऍसिड, दॅट इज अ C डबल बॉन्ड OH. तुम्ही जर पाहिलं हा पार्ट आणि हा पार्ट दोन्ही सारखा आहे, म्हणजे इथं मला 2 ऍसिटिक ऍसिडचे मॉलिक्युल जे आहेत ते मिळताना दिसत आहेत. दॅट इज दिस वन. पॉपऑप्स रूल जनरली समजायला तुम्हाला कठीण वाटत असेल, पण विथ द व्हेरी रूल, सिम्पल रूल. दुसरं एक उदाहरण घेऊ शकतो आपण पॉपऑप्स रूल साठी. दॅट इज एक थोडं कठीण एक्झाम्पल घेतो. फॉर एक्झाम्पल द सायक्लोहेक्झॅनॉन सिस्टीम मी इथं घेतलेली आहे आणि ह्या सायक्लोहेक्झॅनॉनला दॅट इज अ 2 पोझिशनला एक CH3 ग्रुप अटॅच. दॅट इज आणि 2 मिथाइल सायक्लोहेक्झॅनॉन इज गेट ऑक्सिडाइज suppose in presence of K2Cr2O7 and under the concentrated H plus ion H2SO4 HNO3 etc. तर मी या ठिकाणी घेतला. तर इथं हा पार्ट जर बघितला तर इथून सेंटर मधून लक्षात घ्या, सेंटर मधून हा पार्ट जर घेतला तर इकडचा पार्ट वेगळा आहे, इकडचा पार्ट वेगळा आहे, म्हणजे दिस इज द अनसिमेट्रिकल वन. ब्रेकिंग हा पार्ट मोठा आहे कारण एक कार्बन जास्त आहे, हा पार्ट छोटा आहे, म्हणजे बॉन्ड हा इकडे ब्रेक होईल, म्हणजे छोट्या पार्ट बरोबर कार्बन डबल बॉन्ड ऑक्सिजन जाईल. मग मला काय मिळेल? दिस कार्बन डबल बॉन्ड ऑक्सिजन आणि इथं अटॅच होईल आता OH. नाव लक्षात घ्या, CH2 दिस CH2 आणि दिस वन CH2, हा CH2 लक्षात घ्या. तर हा CH2 आणि इथं आता एक CH3 आहे, हा CH3 बघा, आणि इथं आता ऑक्सिजन ऍड झाला, म्हणजे इथं ऍसिड रूपांतर न होता आता इथं मिळतं मला फक्त कीटोन. म्हणजे ह्याप्रमाणे इथं लक्षात घ्या की जर CH2 असेल, CH3 असेल तर ऍसिड मध्ये रूपांतर होईल, पण जर एक्स्ट्रा एक कार्बन अटॅच झालेला आहे, सेकंडरी जर आहे तर त्याचा कीटोन होईल. आणि ह्यामुळे इथं मला सेकंडरी कार्बन म्हणजे इथं ऍसिड तोच पार्ट देतो ज्याच्याबरोबर दॅट इज अ स्मॉलर पार्ट बरोबर ऍसिड मिळणारच आहे. मोठ्या पार्ट बरोबर तुम्हाला ऍसिडही मिळू शकतो किंवा कीटोनही मिळू शकतो. सो दिस इज अबाउट द ऑक्सिडेशन रिएक्शन्स ऑफ दिस ग्रुप. याच्यानंतर जे आपल्याला बघायचं आहे दॅट इज अ रिडक्शन ऑफ द अल्डिहाइड अँड कीटोन्स. हा पार्ट आपल्याला इथं बघायचा आहे. मग रिडक्शन रिएक्शन ऑलरेडी आपण 2 पाहिलेल्या आहेत याच्यामध्ये. तर याच्यामध्ये उरलेल्या ज्या रिडक्शन रिएक्शन आहेत त्या बघायच्या आहेत आपल्याला. अँड दिस रिडक्शन रिएक्शन्स आर द डिकार्बोनिलेशन रिएक्शन. आता डिकार्बोनिलेशन म्हणजे काय? डी म्हणजे काय? लॉस आणि कार्बोनिल म्हणजे काय?
सी डबल बॉन्ड ओ ग्रुप. ज्या रिॲक्शन मध्ये कार्बोनिल ग्रुप डायरेक्टली लॉस होत असतो, म्हणजे ऑक्सिजन नाही गेला, म्हणजे लॉस ऑफ ऑक्सिजन म्हणजे रिडक्शन रिॲक्शन, आणि दिस कार्बोनिल ग्रुप इज गेट कन्वर्टेड इंटू द CH2 ग्रुप. म्हणजे काय झालं की ऑक्सिजन गेला आणि त्याच्याऐवजी त्याची पोझिशन कोणी घेतली, 2 हायड्रोजनने घेतली. म्हणजे ह्या प्रकारे दिस ग्रुप मीन्स कार्बोनिल ग्रुप इज कन्वर्ट इंटू द मिथिलीन ग्रुप. दिस इज CH2 म्हणजे मिथिलीन पार्ट म्हणतो त्याला. सो दिस रिॲक्शन इज कॉल्ड एज द डिकार्बोनिलेशन रिॲक्शन. तर याच्यात 2 पार्ट आहेत. दॅट इज द फर्स्ट पार्ट इज द रिडक्शन of the compound using the Clemmensen reduction, mostly asked in the examination. So the Clemmensen reduction is here, and Clemmensen reduction ची जनरल रिएक्शन सांगतो. कार्बन डबल बॉन्ड ऑक्सिजन इज हायड्रोलाइज्ड बाय मीन्स ऑफ द 4 atomic हायड्रोजन, नॅसेंट हायड्रोजन बरोबर रिएक्शन होईल. सिंपल रिएक्शन आहे बघा. डबल बॉन्ड आहे, काय होईल, 2 हायड्रोजन इकडं, दिस इज द 2 हायड्रोजन, आणि 2 हायड्रोजन इकडं. डबल बॉन्ड इज डायरेक्टली ब्रेकडाऊन बघा. म्हणजे हायड्रोजनची संख्या किती, 4. सो हिअर दिस बॉन्ड इज ब्रेकडाऊन डायरेक्टली. लक्षात ठेवा, 2 हायड्रोजन इकडं आणि 2 हायड्रोजन इकडं. काय मिळतंय, दिस रिॲक्शन टेक्स प्लेस इन प्रेझेन्स ऑफ झिंक अमलगम ZnHg विथ द कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोक्लोरिक ऍसिड. आणि ह्याप्रमाणे ऑन द हिटिंग काय मिळतंय, या कार्बनला 2 हायड्रोजन, सो हिअर इट इज गेट कन्वर्टेड टू द CH2, आणि ह्या ऑक्सिजनला 2 हायड्रोजन म्हणजे प्लस H2O, and in this way there is a formation of this compound. Example give, for example CH3 CH2 C double bond O CH3 but 2 on हा घेतला मी. आणि काय आता is react by means of the 4 nascent hydrogen using the ZnHgHCl. काय दिसेल लक्षात घ्या. परत कार्बोनिल ग्रुपला रिॲक्शन करायची, फक्त कार्बोनिलला, बाकीच्या पार्टला हात लावायची गरज नाही. आता कार्बोनिलला रिॲक्शन होताना काय होईल की कार्बन ह्या ऑक्सिजनला 2 हायड्रोजन, या कार्बनला 2 हायड्रोजन, म्हणजे बाकीच्या पार्ट जसं तसा. सो CH3 CH2 जसं तसा, या कार्बनला 2 हायड्रोजन, सो इट इज द CH2 CH3 त्याला इन दिस वे, आणि या ऑक्सिजनला 2 हायड्रोजन, तो वेगळा निघेल. सो देअरफॉर दिस इज द फॉर्मेशन ऑफ H2O, and in this way there is the formation of butane. म्हणजे ह्या रिॲक्शन्स पासून आपल्याला करस्पॉन्डिंग अल्केन मिळतात. सेम रिॲक्शन आपल्याला जी बघायची पुढची, दॅट इज द डिकार्बोनिलेशन रिॲक्शनचा जो सेकंड पार्ट आहे, दॅट इज द वुल्फ-किश्नर रिडक्शन. आता वुल्फ-किश्नर रिडक्शन जी आहे, दिस वुल्फ-किश्नर रिडक्शन इज ऑल्सो सेम ॲज अ क्लेमेन्सन रिडक्शन, पण ही थोडीशी ऍडव्हान्स रिॲक्शन आहे आणि चांगल्या पद्धतीची रिॲक्शन आहे. सो वुल्फ-किश्नर रिडक्शन इज व्हॉट इज द वुल्फ-किश्नर. परत तसाच कार्बन डबल बॉन्ड ऑक्सिजन इज रिॲक्ट विथ द हायड्रोजन NH2 NH2. काही मागच्या लेक्चर 3ऱ्या पार्टमध्ये आपण पाहिला होता.